नमस्कार आणि सर्व साधू संतांच्या चरणी नमस्कार आणि स्टेजवर उपस्थित जयवंत दादा, भगवान दादा आणि राजा साहेब आणि सर्वच्या स्टेजचे जे वडील आहेत त्यांच्या चरणी नमस्कार आणि समोर बसलेले माझे भाऊ बहीण यांच्या चरणी नमस्कार। आज बाबाजीचा 16वा वार्षिक कार्यक्रम गिन्नेधरी इथे सत्संगाच्या रूपाने होत आहे। आपण थोडा विचार करू। आपल्यामध्ये बुद्धी आहे जे सोचू शकते। तेच बुद्धी आपण जेव्हा विचार करतो आपल्या पतीचा, पत्नीचा, मुलाचा, घरवाल्याचा, तेव्हा आपली बुद्धी आपल्याला मधामधून दुःख का देते? माझाच विचार असून मलाच का दुःख देते? माझ्या विचाराने माझं डोकं का गरम होते? तेव्हा विचार करावं की माझ्या विचाराने माझं दुखते म्हणजे हे माझं डोकं माझं नव्हे, माझा विचार माझा नव्हे। कोणीतरी याला रोखवायला म्हणजे मी विचार करायलो माझ्या नवऱ्याचा, माझ्या मुलाचा, माझ्या जावयाचा, हे असं काऊन वागते, तसं काऊन वागते, तर हे माझं दुखते म्हणजे ते दुखवणारा म्हणायला की तू मला दुखू नको, मला दुखते। म्हणजे आपल्यामध्ये दोन भाग आहेत। आता जयवंत साहेबांना सांगितलं हे जे जीव म्हणायचं आहे, जे सोचणारा जीव आहे, आत्मा होय, त्याला तकलीफ होते। म्हणून आपण ज्या दिवशी आपली भांडण झाली पती पत्नी सोबत, मुलासोबत, जावाईसोबत, आपण जेवत का नाही म्हणलं तर मधातला दुखणारा दाखवायला की तू मला त्रास देऊ नको। जोपर्यंत ह्या गोष्टी आपल्याला समजत नाही आपण इतकं दुःख देतो, माझा नवरा बदलला पाहिजे, माझा मुलगा बदलला पाहिजे, माझे सोयरे धायरे बदलले पाहिजे, तर जेव्हा दुःख होते तर मधातला दुखणारा कोण? तुम्हाला डोक्याची गोळी घ्या लागल, तुम्हाला अन्न चांगलं लागणार नाही, हे दुखून देणार कोण? माझं शरीर असताना मी विचार करतो म्हणलं तर मला दुखायला नाही पाहिजे, हे डोकं दुखायला नाही पाहिजे। तेव्हा आपण ओळखून घ्यावं की मी दुःखाचं सोचायलो। ज्याला आशा नाही दुःख देण्याची, त्यानं याच्याकडून प्रेम पाहिजे म्हणते, शांती पाहिजे म्हणते, ममता पाहिजे म्हणते, त्याच्यासोबत त्यानं राहते आनंदानं। आज आपण एवढे भेटले, आपण काय केलं? या डोक्यामधून सगळ्याला आनंद दिला, जयगुरु केला, त्या लहान मोठ्याला आपण पाणी दिलं, जीवन दिलं, तर हे आनंदी झाला। तर हे खुश कुठून झाला? आनंद दिला की खुश झाला? जेव्हा याच्यामधून आपण दुष्प्रचार करतो, आपल्या घरातल्याला दूरदृष्टीने बघतो, तेव्हा तकलीफ होते। म्हणून संतांना सांगितलं आत्मा हे जोपर्यंत तुम्ही याला आत्मा माझ्यामध्ये कोणीतरी आहे त्याला मी जर तकलीफ दिलं तर हे मला भी सुखी ठेवणार नाही, हे त्याचं सत्य आहे। काऊन हे शरीर मी दिलेलं आहे तुम्हाला 80 70 80 वर्षासाठी, याला तकलीफ देवा न म्हणून ते त्याचं महत्व आहे। आपल्याला हे जे शरीर दिलं, तू दुःखाचं सोचू नको म्हणते त्याच्याबद्दल। तू माझ्यावर या पिंडाची किती, त्या परमेश्वराने आम्हाला डोळे दिले, कान दिले, नाक दिले, एवढं शरीर दिलं, मेहनत करतो आम्ही, रोज 500 रुपये कमवतो आणि याच 500 रुपये घरी आले तरी संध्या जर वाईट सोडलं तर त्या पैशाला काही किंमत नाही। लोकाला आजकालच्या जमान्यामध्ये बघा तुम्ही, जेवढे बी जीव जंतू आहे बगर पैशाचे जगायले, जगण्यावर आपण गोष्ट करू, माणूस पैशासाठी परेशान आहे। जेवढे जीव जंतू आहे त्याने कोणती एक ते खायची वस्तू विकत घेतली नाही, चारा विकत घेतला नाही, सावली विकत घेतलं नाही, पाणी विकत घेतलंय, कुणाला दिले नाही पैसे, एकदम शांत जगायला। हे माणूस या पैशाने हर गोष्टी विकत घ्यायला तरी बी खुश नाही। खुश का नाही? मग पैशावर आपण जेवढे जगतो, हर वस्तू घेतो आपण पैशाने, पण खुश काय नाही? मग जगू शकत नाही असं कसं होते? जीव जंतूने तर कुठे पैसे दिले नाही, त्या चाऱ्याला पाणी दिले नाही, हव्याला पाणी दिले नाही, कशालाच त्यांनी पैसे दिले नाही। ह्या गोष्टी आपल्याला तर जगायला पाठवलं। पहिला अगोदर बघा या भारतामध्ये फक्त खाण्यावर लोक जगत होते, खाण्यावर लग्न झाले, सोयरिकी धायरिकी झाल्या पूर्ण थोड्याशा याच्यामध्ये। मग आज माणूस हे पैसा असून बी खूप परेशान का आहे? तर आम्ही एक स्वभाव बनवून घेतला की आम्ही पैशासोबत जगू शकत नाही। या पैशाच्या मागे पडणाऱ्या, सुखाच्या मागे पडणाऱ्यासाठी संतांनी एक स्टेज असा बनवला आहे की तुम्ही विचार करा याच्यासोबत जगू शकत नाही का? ह्या गोष्टी जेव्हा तुम्ही सोचता की नाही पैसा तर पाहिजे, पैशाच्या मागे पडायचं नाही, माणसाच्या मागे पडलं तर माणसाला ज्ञान होते। हे जेव्हा ज्ञान होते माणूस स्थिर होते। दादा आताच एक दादा म्हणले होते, राजा साहेब माणसाला बुद्धी पाहिजे म्हणे, बलवान असून काही करणं, त्याला बुद्धी पाहिजे की मी कसं जगायला पाहिजे, जगाचं कसं काम करायला। आता बी त्याने राजा साहेब सांगले की राज्याच्या आम्ही ज्या गोष्टी सांगतो की राजा संघ प्रजानं कसं राहायला पाहिजे, राजाच्या गोष्टी तुम्ही काहून ऐकल्या पाहिजे, म्हणजे राज्यानं राज्याला कसं चालवायचं, म्हणजे आपल्या गावाला कसं चालवायचं, आता मी आम्ही 4 गोष्टी मी गोंडीतून सांगू शकतो म्हणजे काहून या जगाला जरूरत आहे। मग हे माणूस आताच्या काळामधला एवढी तरक्की झाली। एक दादा आताच बोलले होते की मी जयमत
साहेबचं युट्यूबवर मी प्रवचन ऐकलं, म्हणजे ज्ञान घेणारा. मी कधी म्हणेल मी फुलाजी बाबाचा शिष्य आहे, मुलगा आहे, बस झालं, मी कधी म्हणणार नाही. जसं दादाने युट्यूब मधून ज्ञान घेतलं, त्याच्याहून जयवंत साहेब खूप लहान आहेत, पण त्या दादाला सांगितलं मी युट्यूब वरून ज्ञान घेतलं. म्हणजे ज्ञान तुम्ही घेत राहा. मी माझ्या मुलापासून ज्ञान घेतो, माझ्या पत्नीपासून ज्ञान घेतो. हे कसं करायचं, घर कसं बांधायचं, हे कसं करायचं, ते कसं करायचं, हे ज्ञान होय. आम्ही इथं बी आता पूजा केली, कशाची केली, ज्ञानाची पूजा केली. जोपर्यंत आपण याच्यातून ज्ञान काढत नाही बाहेर घेण्याचं, तोपर्यंत आम्हाला सर्व लोक वाईट दिसतात. आपला नवरा वाईट दिसते, सासरा वाईट दिसते, मुलगा वाईट दिसते, जावाई वाईट दिसते, काऊन त्याच्यापासून आपण घेत नाही. म्हणून संतांना सांगितलं मी घेतच आहे जगापासून. आणि त्याने फुलाजी बाबा तिथं पटनापूरला होते, तरी पुस्तक त्याच्या हातामध्ये होतं. वस्तू जगामध्ये कोणती, मोबाईल मधून बी तुम्ही ज्ञान घेऊ शकता. तुकाराम सर आता त्याच्यामधून ज्ञान घेते, जयवंत महाराज बी युट्यूब मध्ये कोणतं संगीत चांगलं आहे म्हणून ज्ञान घेते. वस्तू या जगामध्ये एका माणसानं कोणतीही बेकार नाही. मोबाईल चांगला बनवला त्यानं, हे बाई एअर कूलर चांगलं बनवलेलं आहे, घराच्या डिझाईन. तुम्ही जगाला जोपर्यंत प्रेम करत नाही, जगाला जेव्हा प्रेम करत नाही, तुम्ही शरीरावर प्रेम करत नाही. जे लोक, मी कधी कधी हिवाळ्यामध्ये वॉकिंगला जातात, ते लोक ज्या डॉक्टरला सांगलं या शरीराची किंमत काय आहे, हे 80 वर्षाचं शहर आहे, हे शरीर आहे, तुम्ही याला व्यायाम करा, तुम्ही टायमाला जेवण करा. काऊन हे जे जे माणूस शरीराची किंमत करते, त्यानं विचाराची, डॉक्टरच्या विचाराची किंमत करते. ते संतांच्या गोष्टीवर राहत नाही. ते संत बी देवच आहे, त्याच्यासाठी डॉक्टर बी देव आहे, पुढचं एखाद्या सल्ला देते ते बी देव आहे. जोपर्यंत हे माणूस माणसावर प्रेम करत नाही, फुलाजी बाबाचा मार्ग तेच आहे, मानव धर्म. म्हणून आपल्यामध्ये गोंड नाही, पडदान नाही, रेड्डी नाही, माळी नाही, कोणी नाही, सगळ्याला जय गुरु करतो. काऊन ज्या गुरुनं आपल्याला नाव सांगलं, आपल्याला ते श्रद्धास्थान सांगलं, आपलं जीवन काय सांगलं, हे जोपर्यंत आपण समजत नाही, आपण मनाच्या भरोशावर जगायलो. मन रोज दुःखी करायला तर आपल्याला करत नाही. मी जराशी आज रागावलो तर माझा डोकं दुखल, मी जेवण करणार नाही. मग हे दुखते कोण, जोबर तुम्ही विचार केला नाही. लहानशीच गोष्ट जयवंत महाराज सांगली की आत्मा बी आहे. तुम्ही ज्या दिवशी म्हणसाल मीच विचार करायलो, मी दुःखी आहे, मी जेवत नाही म्हणलं, तर तुम्ही आत्म्याला सोचायले. हे सोचायचे जेव्हा विचार येत तुमच्यामध्ये, तर तुम्ही समाधान राहाल. दादाने बी सांगलं होतं, एकानं सोनं मागलं म्हणे, एकानं शांती मागली. तर तुम्ही शांती मागा. जेव्हा शांती मागते ना माणूस, धन मागत नाही. एक दोन दोन वस्तू कधीच मागत नाही. ज्या माणसानं दोन ऑप्शन होते, सोनं पाहिजे का शांती पाहिजे, काही माग. एकानं सोनं मागलं, एकानं शांती मागली. तसं याच्यामध्ये बी हे म्हणायला मी तुमच्यापासून शांती पाहिजे म्हणून तुम्ही आम्ही रागत द्यालो या शरीरावर. आमचे चेहरे बदलून चालले, राग बदलून चालला. काय आहे आमच्या संपत्तीची किंमत, जेव्हा राग येते, आमची संपत्ती किती करोडची आहे पडून त्या माणसाला पत्ता राहत नाही. त्याची बीपी वाढते, त्याला हार्ट येते. काऊन संपत्ती सुख कधी देत नाही. करोडोची संपत्ती आहे जगाच्या समोर, ते सुख देत नाही, पण तुमचा आत्मा तुम्हाला शांती देते. माझ्यापाशी खूप आहे म्हणून म्हणा, कधी बी सोचायचं असलं तर खूप आहे. माझ्यापाशी मुलं आहे, पत्नी आहे, सोयरे दायरे आहे, जयवंत सारखे 4 गोष्टी सांगणारे आहे, फुलाजी बाबाचे इकडे तिकडे मंदिर आहे. असं तुम्ही जेव्हा सोचता, तेव्हा तुम्ही घरच्याची कोणाची गोष्ट काढत नाही. जेव्हा घरचे बेकार म्हणसाल, तुम्हाला तुमचं घरात घर बरं वाटणार नाही, जग बरं वाटणार नाही, तुम्हाला मंदिर बी बरं वाटणार नाही. म्हणून याच्यामधून तुम्ही काय घेता ते देते. कल्पवृक्षासारखं आहे. याच्यामधून चांगलं मागा, ते चांगलं देते, वाईट मागा, वाईट देते. म्हणून आपण ज्ञान घेणारे बना. तुम्ही हार माणसापासून ज्ञान घ्या. आता जिथे एमपीटीएफ साहेब आले, तुम्हाला मी सरकारच्या हिशोबाने तुम्हाला काही पाहिजे असेल तर सवलती देतो म्हणले. सवलत म्हणजे तुम्हाला काहीतरी पाहिजे बघा, संडास रूम पाहिजे का, रोड पाहिजे का, काही पाहिजे, म्हणजे बघा सवलती देतो. म्हणजे माणूस जेव्हा ज्या मार्गाला पाहिजे त्याच्या हिशोबाने त्याला पाहिजे. आध्यात्मिक मध्ये बी तेच माणसं म्हणाले. जयवंत महाराजांनी एवढे भजन कशासाठी केले, सामूहिक ते जमवायची कोशिश करायला की आपण बी हे जग त्याला सपोर्ट केलं पाहिजे की नाही, आमच्यासाठी नाही, आमची पिढी बी याच्यात मिसळली पाहिजे. जयवंत महाराजांनी याच्या अगोदर बी पटनापुरामध्ये नामकरण केलं, तर नाव बी चांगले ठेवले पाहिजे. त्याच्यामध्ये कृष्ण ठेवा, तुम्ही शंकर ठेवा, संभव ठेवा, तुकाराम ठेवा, ज्ञानेश्वर ठेवा. काय होते त्या माणसामध्ये की ते त्याचे शब्द, माझं काय नाव आहे, त्याला जगामध्ये त्याला एखादा कृष्णाचा पिक्चर, अरे माझं कृष्ण नाव आहे. ज्ञानेश्वराचा पिक्चर बघला तर माझं ज्ञानेश्वर आहे. शंभू नाव ठेवलं तर अरे माझं नाव शंभू आहे. माणूस त्या नावावर पण गर्व करते. म्हणून कधी बी जयवंत महाराज आध्यात्मिक नाव ठेवत होते. जेवढे आध्यात्मिक नाव ठेवतात ते माणूस तसंच बनते. आणि तुम्ही क्रिकेटचे जे नाव ठेवा, ते मुलगे सचिन म्हणलं तर सचिन सारखं मी बॅटरच बनतो म्हणते. अमिताभ म्हणलं तर मी पिक्चरच्या स्टाईलचं त्यांना हे केस ठेवत. काऊन तर हे मन जसं संस्कार दिलं तसं घेते. याची काही गलती नाही. जे मन घेते ना, काही याची गलती नाही. बघा आध्यात्मिक मध्ये येता तुम्ही, त्या दरवाजाच्या मधामध्ये आले तर तुमचं असं राहते, नामस्मरण राहते. काऊन म्हणलं तर हे मन शिकवते ही जागा अशी आहे. म्हणून आपल्याला मधूनच आपल्याला आनंद काढायचा आहे.
सुख काढायचं आहे. म्हणून या आध्यात्मिक मध्ये कधी आलं तर माणसाला माणूस की मन लय लवकर शिकवते. असं नाही की बा याला खूप दिवस लागतात, नाही, एका मिनिटात माणसाची जिंदगी बनते, एका घंट्यात बनते. आणि फुलाजी जेवढे मी कधी विचार करतो भारतामध्ये एवढे मंदिर का आहे. तुम्हाला दुःख दलिद्री काही वाटलं, समजा सुख दुःख आलं माणसाला, जगू नाही वाटलं तर तुम्ही कोण्या मंदिरापाशी जाऊन बघा, तुम्हाला दिसतील की बा हे श्रीमंत लोक कशाला यायले. तुम्ही मोठ्या मंदिरापाशी कुठेही जाऊन बसा, विचार करत बा हे मोठं माणूस बी इथं कशाला येईल, त्यानं बी शांतीसाठी आलं. मग त्याच्यापाशी पैसा आहे ते शांती आहे. आपण बी जर तिथं बसलं, समजा आपण कोण्या मंदिरापाशी कुठे गेलं तर माणसाला सद्भावना येते की श्रीमंत लोकांना बी याची जरूरत आहे. म्हणून एवढ्या भारतामध्ये मानव धर्म काऊन म्हणणार बघा. दुसऱ्या देवामध्ये फक्त एकच देव आहे, ख्रिश्चन मध्ये एकच देव आहे, मुस्लिम मध्ये एकच देव आहे, जैन मध्ये एक. पण भारताचे असे माणसं आहे की माणसाला देव बनवलं. जयवंत महाराज साधा शेतकऱ्याचा मुलगा होता, त्यानं भजनाच्या रूपाने तुमचं जीवन सुधरवलं, तुम्ही भजनानं बदलले, तुमच्यासाठी देव झाला. म्हणून भारतात जेवढ्या बी माणसाला देव पदवी दिली ही गुरु परंपरा कोण्या धर्मामध्ये नाही. हे माणूस जगाला सुधारलेला आहे. म्हणून या जगामध्ये आपल्या भारतामध्ये सर्वात चांगला म्हणजे जे माणुसकीचा धर्म करतो त्याला देवत करून बसतात जग. पण दुसऱ्या धर्मामध्ये नाही, एकच बनलेला आहे. म्हणून आपला मानव धर्म सगळ्यात मोठा आहे. आपण जगाचं जर काम करतात तुम्हाला स्टेजवर बसायचे आता बी अधिकार आहे. म्हणून कधी आपल्याला नास्तिक कधीच समजू नका. मी दुर्दैवी आहे असं कधीच समजू नका. मी नास्तिक आहे असं कसं समजू नका. तुम्ही भजनापासून जयवंत महाराजाच्या बदलू शकता, फुलाजी बाबाचे भजनापासून बदलू शकता, तुम्ही ज्ञानेश्वराच्या भजनापासून बदलू शकता. जिंदगी सुख द्यायला दिलेली आहे. तुम्ही फक्त विचार करा की हे भजन जयवंत महाराजचं काय म्हणते, फुलाजी बाबाचं भजन काय म्हणते, ते दादूचं भजन काय म्हणते. भजनावर फक्त अगर तुम्ही विचार केला, तुमचं मन तुम्हाला सांगते की हे जयवंत महाराज काय म्हणाले, हे जिंदगी काय होय, सुख दुःख काय होय, प्रेम काय होय, माया काय होय, सोयरे धायरे काय होय, हे खोपडी कोणती होय, हे शरीर कोणते. तुम्ही विचार करा. जेव्हा विचार करायला शिकता ना जिंदगी जगायला शिकता. तुम्ही जर विचारच करत नाही तर जिंदगी तुम्ही जगूच शकत ना. तुम्ही दुःख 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 म्हणता, पण तुम्ही जेव्हा विचार करसाल तर तुम्ही जाणून घेसाल की हे सुख बी हे होय मीच काढायलेलं सुख होय, मीच काढायलेलं दुःख होय. जेव्हा मी दुःख बंद करेन तर सुख आहे माझ्यापाशी. म्हणून कधी सुखाच्याच गोष्टी करा. तुम्ही ध्यानाला बसा. म्हणून बाबाजीने एकच मार्ग दाखवला, म्हणजे तुम्ही जेव्हा ध्यानाला बसता तुम्ही सुख दुःख काही मागत ना, फक्त एकाग्रता मागता. आणि एकाग्रता जेव्हा मागता तेव्हा तुम्हाला सुख आणि दुःख हे दोन्ही गोष्टी माहित होते. एवढेच माझे 2 शब्द बोलून मी माघार घेतो. नमस्कार.